नमस्कार, स्वागत आहे तुमचं विद्याची रेसिपी मराठीमध्ये। आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारी रवा आप्पे। तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया। 2 वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी दही, मिक्स करण्यासाठी पाणी, अर्धा टीस्पून खायचा सोडा आणि चवीपुरते मीठ। चला तर मग सुरुवात करूया। सुरुवातीला आपल्याला रव्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे। त्यानंतर दही, आता हे मिक्स करायचे। परत थोडंसं पाणी ॲड करायचे आपल्याला याच्यामध्ये। आपल्याला हे बॅटर जास्त घट्ट पण ठेवायचं नाहीये, अशा पद्धतीने परत थोडंसं पाणी टाकावं लागतं याच्यामध्ये। व्यवस्थित मिक्स झालेला आहे। आता याला 20 ते 25 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचे। तोपर्यंत आपण आपल्यासोबत खायला लागणारी चटणी बनवणार आहोत। तर चटणीसाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया। चटणी बनवण्यासाठी आपण एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा साखर, चवीपुरते मीठ आणि दही घेतलेले आहे अर्धी वाटी। आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे। मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायची याला आपल्याला। आता आपण आपली चटणी मिक्सरमध्ये काढून घेतलेली आहे। आता याच्यावरती आपल्याला तडका द्यायचा आहे। तडक्यासाठी आता तडका पॅनमध्ये आपण तेल गरम व्हायला ठेवले। त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे, मोहरी जर असेल तर मोहरी पण तुम्ही टाकू शकता। आता जिरे तडतडल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत। आता हा तडका आपल्याला या चटणीवरती टाकून घ्यायचा आहे। आता गॅस बंद करू। मिक्स करून घ्यायची पूर्ण। आपल्यासोबत खाण्यासाठी तयार आहे आपली चटणी। आता आपलं बॅटर पण छान भिजलेलं आहे। आता याच्यामध्ये कट केलेली हिरवी मिरची आणि बारीक कट केलेला कांदा घालून मिक्स करू। याच्यामध्ये तुम्ही शिमला मिरची, गाजर, टोमॅटो हे पण घालू शकता। आता हे पूर्ण मिक्स करायचे। मिक्स केल्याच्या नंतर आता याच्यामध्ये खायचा सोडा टाकायचा अर्धा टीस्पून। आता आपण गॅसवरती आपले पात्र ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचे आपल्याला। आता याच्यामध्ये आप्पे टाकून घ्यायचे। सुरुवातीला आपल्याला कढीने आप्पे टाकायचे, मध्ये ताबडतोब गरम होत असल्यामुळे लगेच भाजले जातात आप्पे। आता याच्यावरती झाकण ठेवूया। तर आता आपण झाकण उघडून बघूया। एका साईडने खरपूस भाजलेले आहेत। आता आपण याला पलटून घेऊ।
अशा पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडने पण आपले खरपूस भाजून घ्यायचे। थोडं थोडं तेल टाकायचं, एक एक दोन दोन थेंब त्याच्यामध्ये। आता आपण आपले पूर्ण आप्पे तयार करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही अगदी टम्म फुगलेले आहेत आप्पे। अशाच पद्धतीने आप्पे तुम्ही घरी करून बघा, त्याचबरोबर चटणी करून बघा, तुम्हाला हे नक्की आवडेल। आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।